नमस्कार. तर मागील जे काही मी यूट्यूबला व्हिडिओ प्रेझेंट केला होता तर त्यामध्ये थेरम ऑफ पॅरलल ॲक्सिस असं आपण सांगितलं होतं. ओके, परंतु आपल्याला थेरम ऑफ पॅरलल ॲक्सिस नंतर थेरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिससुद्धा आपल्या रोटेशनल डायनामिक्स या युनिटमध्ये आहे. तर तो जो काही थेरम आहे तर तो थेरम आपल्याला आता इथे अभ्यासायचा आहे. ठीक आहे बाळांनो, जे काही थेरम असतील, जो तुमचा अगोदरचा पॅरलल थेरम आला, नंतर यानंतर परपेंडिक्युलर थेरम जो काही सांगितलं गेलेला आहे, हे थेरम कशाशी रिलेटेड आहे? ऑब्वियसली दिस थेरम विच इज यूजफुल फॉर प्रोड्युसिंग द मोमेंट ऑफ इनर्शिया ओके ऑफ अ रोटेटिंग बॉडी. मीन्स काय? दोज बॉडी विच प्रेझेंटिंग किंवा विच कंटेनिंग नंबर ऑफ ॲक्सिस इन इट and due to this we can find out the moment of inertia of that rotating body. ओके, सो थेरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस आहे, खूप सिंपल आहे, कसल्याही पद्धतीची चिंता करण्याचं या ठिकाणी कारण नाही. सर्वात प्रथम थेरम म्हटला तर त्याचं स्टेटमेंट आलं आणि जे काही स्टेटमेंट असेल तर त्या स्टेटमेंटच्या उद्देशानुसार आपल्याला त्याचं काय करायचं, प्रूफ करायचं, त्याला काय करायचं, तसं सॉल्व करायचं आहे. ठीक आहे, चला बघूया ती या ठिकाणी स्टेटमेंट. इन अवर डायग्राम हाऊ मेनी टाइप्स ऑफ ॲक्सिस कॅन यू सी? किती पद्धतीचे ॲक्सिस तुम्ही पाहू शकता? ऑब्वियसली देअर आर 3 टाइप्स ऑफ ॲक्सिस, दॅट इज एक्स ॲक्सिस, वाय ॲक्सिस अँड झेड ॲक्सिस. ओके, दट्स आता मी असं विचारतोय, दिस ॲक्सिस विच इज लायबल फॉर प्रोड्युसिंग अ रोटेशन इन टू इट. प्रत्येक ॲक्सिस हा जो काही ॲक्सिस आहे, एक्स ॲक्सिस असेल, वाय ॲक्सिस असेल, झेड ॲक्सिस असेल, तर प्रत्येक ॲक्सिस हा लायबल आहे का हो? कशासाठी? रोटेशन करण्यासाठी. ऑब्वियसली लायबल आहे. मग बाळांनो, साधा सरळ प्रश्न, हा जर का ॲक्सिस रोटेशन करण्यासाठी लायबल आहे, हा सुद्धा ॲक्सिस रोटेशन करण्यासाठी लायबल आहे आणि हा सुद्धा ॲक्सिस रोटेशन करण्यासाठी लायबल आहे, तर मला सांगा प्रत्येक ॲक्सिसच्या अकॉर्डिंगला तुम्हाला मोमेंट ऑफ इनर्शिया मिळणार का? ऑब्वियसली मोमेंट ऑफ इनर्शिया मिळणार. मीन्स अलॉंग एक्स ॲक्सिस मोमेंट ऑफ इनर्शिया वेगळा राहणार, अलॉंग वाय ॲक्सिस मोमेंट ऑफ इनर्शिया वेगळा राहणार आणि अलॉंग झेड ॲक्सिस मोमेंट ऑफ इनर्शिया सुद्धा कसा राहणार? वेगळा राहणार. मग एक्स ॲक्सिसवर मिळणाऱ्या मोमेंट ऑफ इनर्शियाला मी आय टू द बेस एक्स म्हटलं तर चालेल का? ऑब्वियसली चालेल. वाय ॲक्सिसवर मिळणाऱ्या मोमेंट ऑफ इनर्शियाला आय टू द बेस वाय म्हटलं तर चालेल का? ऑब्वियसली चालेल. झेड ॲक्सिसवर मिळणाऱ्या मोमेंट ऑफ इनर्शियाला मी आय टू द बेस झेड म्हटलं तर चालेल का? बिंदास चालेल. ठीक आहे, दच आता स्टेटमेंट काय सांगतं बघा आपल्याला परपेंडिक्युलर ॲक्सिसचं. द मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट द ॲक्सिस. मोमेंट ऑफ इनर्शिया कोणाच्या अकॉर्डिंगला घेत असतो आपण? ॲक्सिसच्या अकॉर्डिंगला. ओके, द मोमेंट ऑफ इनर्शिया, मी इथे स्टेटमेंट लिहितो तुम्हाला समजण्यासाठी. द मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट द ॲक्सिस ॲक्सिस कोणता आहे या ठिकाणी? झेड. अबाउट द ॲक्सिस झेड ओके इज the sum of moment of inertia of the axis that is y and z which are mutually perpendicular to each other. एकमेकांना कशा असतील? ते म्युच्युअली परपेंडिक्युलर असतील. लक्षात घ्या, हे जे काही स्टेटमेंट आहे मी ते तुम्हाला जे काही सांगतोय तर ते पूर्णतः तुमच्या या डायग्रामच्या अकॉर्डिंगला आहे. ओके, आता हा जो काही झेड ॲक्सिस दिला होता, झेड ॲक्सिसवर कोण आला होता? आय टू द बेस झेड, मीन्स मोमेंट ऑफ इनर्शिया अलॉंग झेड ॲक्सिस. ओके, सो द मोमेंट ऑफ इनर्शिया आय टू द बेस झेड असं मी म्हणतो, आय टू द बेस झेड अबाउट द ॲक्सिस झेड इज द सम ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द ॲक्सिस एक्स अँड वाय विच आर म्युच्युअली परपेंडिक्युलर टू इच अदर. म्हणजेच काय? झेड ॲक्सिसवर जोही काही मोमेंट ऑफ इनर्शिया मिळणार त्याची जेवढी काही व्हॅल्यू आहे तर या दोन ॲक्सिसच्या अकॉर्डिंगला मिळणाऱ्या मोमेंट ऑफ इनर्शियाच्या बरोबर असते, इक्वल असते. म्हणजेच काय? मॅथमॅटिकली आपण याला कसं लिहू शकतो बघा? आय टू द बेस झेड इक्वल टू आय टू द बेस एक्स प्लस आय टू द बेस वाय
मीन्स साधा सरळ लॉजिक या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे, झेड ॲक्सिसवर मिळणारा जेवढंही काही मोमेंट ऑफ इनर्शिया असू द्या ती गोष्ट वेगळी, आणि एक्स ॲक्सिसवर मिळणारा मोमेंट ऑफ इनर्शिया आणि वाय ॲक्सिसवर मिळणारा मोमेंट ऑफ इनर्शिया या दोनही मोमेंट ऑफ इनर्शियाची जर का आपण कॉम्बिनेशन केली तर तेवढी मिळून म्हणजेच झेड ॲक्सिसवर मिळणाऱ्या मोमेंट ऑफ इनर्शिया एवढी असते. ठीक आहे, दिस इज द मॅथमॅटिकल एक्सप्रेशन. कुणाचं मॅथमॅटिकल एक्सप्रेशन आहे? ओके, थेरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस. आता इन शॉर्ट आपण आता प्रूफ जर का करायला सांगितलं तर कोणत्याही प्रूफमध्ये आपल्याला थोडंफार प्रमाणामध्ये डायग्रामचं डिस्क्रिप्शन सांगावंच लागेल. ओके, तर डायग्रामचं डिस्क्रिप्शन सांगत असताना आपण सिम्पल फॉर्ममध्ये डायग्रामचं डिस्क्रिप्शन कशा पद्धतीने करू शकतो लक्षात घ्या. ओके, बघा, लेट अस कन्सिडर अ लॅमिनार ऑब्जेक्ट. लॅमिनार ऑब्जेक्ट मी का म्हणतोय? बिकॉज दिस ऑब्जेक्ट पॉजेसिंग व्हेरी थिन सरफेस अँड ड्यू टू थिन सरफेस इट मेंटेन्स सम प्लेन इन इट. थिन सरफेस असल्यामुळे त्या सरफेसचा किंवा तो जो काही ऑब्जेक्ट घेतला तर त्या ऑब्जेक्टचं काय मिळतो आपल्याला? एक प्लेन मिळतो. त्याच्यासाठी आपण ते थिन सरफेस घेतलेलं आहे. व्हाय वी कॅन यूज द थिन सरफेस दॅट इज लॅमिनार ऑब्जेक्ट. माझा सिंपलसा प्रश्न आहे, व्हाय वी कॅन यूज द थिन सरफेस दॅट इज लॅमिनार ऑब्जेक्ट इन द थेरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस. त्याचं रिझन असं आहे बाळांनो, कारण हा जो काही सरफेस आहे हा सरफेस जर का प्लेन आपल्याला डिनोट करत असेल तर त्या प्लेनवर आपल्याला दोन ॲक्सिस लाईज करायचे आहेत. ते कोणते? एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस. म्हणजेच काय? बोथ द ॲक्सिस दॅट इज एक्स ॲक्सिस अँड वाय ॲक्सिस विच आर लाईज ऑन द प्लेन अँड only one axis that is z axis which goes on perpendicular to the plane of the object. ओके, म्हणजे z ॲक्सिस हा केवळ परपेंडिक्युलर झालेला आहे आणि जे काही तुमचे दोन ॲक्सिस उरताय आहेत तर एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस, तर ते ॲक्सिस कसे आहेत बाळांनो? ते प्लेनला लाईट झालेले आहेत. सो थोडंफार याचं डिस्क्रिप्शन जर का आपल्याला सांगायचं असेल तर आपण या भाषेमध्ये करणार. कन्सिडर अ रिजिड बॉडी किंवा कन्सिडर अ लॅमिनार ऑब्जेक्ट which consisting of three types of axis in it, that is axis x, axis y and axis z. Okay, but all the three axes which are is in the mutually perpendicular to each other. तीनही जे काही ॲक्सेस तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत ते कसे आहेत? म्युच्युअली परपेंडिक्युलर आहेत. ओके, बट वी कॅन ऑल्सो से दॅट only the axis z which goes on the perpendicular form on the plane of the object, and remaining two axes that is x axis and y axis which are able here to lies on the plane of the object. Thus all the three axes which are mutually perpendicular to each other at some point center O. ठीक आहे, एवढ्या पद्धतीचं आपण एक्सप्लेनेशन सांगितलं होतं. आता बाळांनो नेहमी लक्षात ठेवायचं, थेरम ऑफ पॅरलल ॲक्सिस असू द्या, थेरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस असू द्या, कोणत्याही थेरममध्ये तुम्हाला जर का त्या थेरमचं प्रूफ सांगायचं असेल तर किंवा त्या थेरमच्या अकॉर्डिंगचं मोमेंट ऑफ इनर्शियाचं एक्सप्रेशन जर का सांगायचं असेल तर लक्षात घ्या, तुम्हाला त्या ऑब्जेक्टमध्ये एखादा मास एलिमेंट सिच्युएट करावा लागतो. ओके, म्हणजेच काय? पॅरलल ॲक्सिसमध्ये सुद्धा आपण एक मास एलिमेंट घेतला होता. त्या मास एलिमेंटला तुम्ही DM असं बोलले होते, बरोबर आहे? ओके, आणि तो DM हा मास एलिमेंट एखाद्या पॉईंटवर सिच्युएट केला होता. मग ॲट दॅट सिच्युएशन वी कॅन ऑल्सो डिनोट ॲज अ मास एलिमेंट ॲट पॉईंट P. म्हणजेच काय? मास एलिमेंट आपण घेणार आहोत आणि मास एलिमेंट जो काही तुमचा DM आहे तर हा पॉईंट P वर काय करणार आहोत आपण? तो सिच्युएट करणार आहोत. ठीक आहे, let the mass element dm is situated on point P. आता मी याचं डिस्क्रिप्शन सांगतोय. let the mass element dm is situated on point P. आता पॉईंट P वर सिच्युएट केला की नाही, मग तुम्हाला PM एवढं y दिसतं आणि PN एवढं काय डिस्टन्स तुम्हाला दिसतं? x दिसतं. दॅट इज, लक्षात घ्या, PM इक्वल टू y अँड नंतरची PN इक्वल टू x अँड PN इक्वल टू x. बाळांनो ह्या जे काही गोष्टी मिळत आहेत तुम्हाला, PM इक्वल टू y अँड PN इक्वल टू x, हे काय असेल मी तुम्हाला ती गोष्ट फक्त सांगतोय. लक्षात घ्या, दिस पॉइंट P मेकिंग सम
respective displacement, along x axis, along y axis and along z axis. I repeat once again, the point P making a sum respective displacement along axis x, along axis y and along axis z. Clear? Okay. Then लक्षात घ्या, या ठिकाणी आता या पॉइंट पी चं रिस्पेक्टिव्ह डिस्प्लेसमेंट किती होत असेल असा साधा सरळ प्रश्न पडला. ओके, द पॉइंट पी पजेस द रिस्पेक्टिव्ह डिस्प्लेसमेंट ऑन ॲक्सिस एक्स दॅट इज वाय. ओके, द पॉइंट पी रिक्वायर्ड किंवा पजेस किंवा मेंटेन किंवा मेक द रिस्पेक्टिव्ह डिस्प्लेसमेंट ऑन वाय ॲक्सिस दॅट इज एक्स. Okay, and the respective displacement of a point P on z axis that is root y square plus x square. root y square plus x square. म्हणजेच मी असं लिहिणार या ठिकाणी the respective displacement of point P लक्षात घ्या, the respective displacement of point P on axis x, y and z will be, ते किती असेल बघा, will be. चला तर z ॲक्सिस वर किती असेल, सॉरी x ॲक्सिस आहे, x ॲक्सिस वर किती आहे y. ओके, y. नंतर y ॲक्सिस वर किती आहे x, y ॲक्सिस वर आहे x. नंतर z ॲक्सिस वर किती आहे तर रूट y स्क्वेअर प्लस x स्क्वेअर, रूट वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर. एवढ्या टर्म मिळाले. ओके, एवढी गोष्टी मिळाली. मग हे काय झालं, फक्त त्या पॉईंट पीचं काय झालं आहे, रिस्पेक्टिव्ह डिस्प्लेसमेंट झालेलं आहे. बाळांनो मला इन शॉर्ट सांगा, रिस्पेक्टिव्ह डिस्प्लेसमेंट झालं म्हणजेच काय, सेंटरपासून तो काही ना काही अंतरावर मूव्ह झाला का हो, ऑब्वियसली मूव्ह झाला. मग सेंटरपासून काही ना काही अंतरावर त्याने रिस्पेक्टिव्ह डिस्प्लेसमेंट आपल्याला दिलं म्हणजेच तेवढी त्याने रेडियस गेन केली असेल का हो, ऑब्वियसली रेडियस गेन केलेली असेल. Okay, so these radius means these respective displacement which is very useful for producing the expression for moment of inertia. म्हणजेच काय, मोमेंट ऑफ इनर्शियाचे एक्सप्रेशन फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला त्या पॉईंटचं रिस्पेक्टिव्ह डिस्प्लेसमेंट होणे काय फार गरजेचं आहे. मग एक्स ॲक्सिसवर वाय एवढं डिस्प्लेसमेंट झालं, वाय ॲक्सिसवर एक्स एवढं डिस्प्लेसमेंट झालं आणि झेड ॲक्सिसवर स्क्वेअर रूटमध्ये वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर एवढं डिस्प्लेसमेंट होताना आपल्याला या ठिकाणी दिसतंय. ओके, आता मला साधा अजून एक प्रश्न पडला, एक्स ॲक्सिसवर तुमचं डिस्प्लेसमेंट किती होतं, सॉरी एक्स ॲक्सिसवर तुमचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय मिळणार, आय एक्स मिळणार. ओके, वाय ॲक्सिसवर काय मिळणार, आय वाय मिळणार आणि झेड ॲक्सिसवर काय मिळणार तर ऑब्वियसली आय झेड मिळणार. ओके, सो फॉर प्रोड्युसिंग मोमेंट ऑफ इनर्शिया वी रिक्वायर्ड बोथ टर्म दॅट इज बाय टेकिंग इंटिग्रेशन दॅट इज मोमेंट ऑफ इनर्शिया, सॉरी वी रिक्वायर्ड टू कंपोनंट दॅट इज मास अँड रेडियसचा स्क्वेअर. ओके, सो मोमेंट ऑफ इनर्शिया ऑन एक्स ॲक्सिस काय मिळणार, इंटिग्रेशन आपण घेत असतो. चला, मास म्हणजेच काय, साधा सरळ आहे, मास एलिमेंट आहे तुमचा कोणता पी, म्हणजेच त्याला आपण डी एम म्हणतोय. ओके, नंतर कोणता ॲक्सिस आहे, एक्स ॲक्सिस. एक्स ॲक्सिसवर डिस्प्लेसमेंट किती झालं या पॉईंट पीचं, वाय एवढं डिस्प्लेसमेंट झालं. वाय एवढं डिस्प्लेसमेंट झालं म्हणजे हे वाय कोण असणार, रेडियस असणार. कळत आहे का, म्हणजेच काय रेडियसचा स्क्वेअर म्हणजेच काय या ठिकाणी वायचा स्क्वेअर. इक्वेशन 1 गेट्स बिकम. ओके, डज देअरफॉर आय एक्स झाला, नंतर आय वाय इक्वल टू, चला मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचं आहे, इंटिग्रेशन घ्यावं लागतं. त्यानंतर मास एलिमेंट कोणता आहे तर ऑब्वियसली डी एम हा मास एलिमेंट आहे. नंतर डी एम मास एलिमेंट होता परंतु याचं रिस्पेक्टिव्ह डिस्प्लेसमेंट वाय ॲक्सिसवर किती झालं तर एक्स झालं, म्हणजेच काय एक्सचा स्क्वेअर. क्लिअर आहे, इक्वेशन 2 तुम्हाला या ठिकाणी मिळालं. ओके, समजतंय. देअरफॉर आय टू द बेस झेड इक्वल टू इंटिग्रेशन, परत इंटिग्रेशन. मास एलिमेंट कोणता असणार, ऑब्वियसली डी एम मास एलिमेंट असेल. क्लिअर आहे. नंतर आता या ठिकाणी रिस्पेक्टिव्ह डिस्प्लेसमेंट किती झालं होतं, रूट वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर, म्हणजेच व्हॅल्यू काय मिळणार स्क्वेअर रूटमध्ये रूट वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर. ओके,
म्हणजेच काय हा जर का आपण कॉमन एक स्क्वेअर बाहेर काढला तर स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट काय होईल, कॅन्सल होईल. फक्त वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर ती टर्म आपल्याला आतमध्ये मिळेल. म्हणजेच काय इंटिग्रेशन dm वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर एवढी टर्म आपल्याला मिळताना दिसली. ठीक आहे, याला इक्वेशन सपोज मी या ठिकाणी दिलं इक्वेशन नंबर 3. क्लिअर आहे. इक्वेशन 1, 2 अँड 3 ix, iy आणि iz. आता तुम्हाला मॅथमॅटिकल एक्सप्रेशन हे आलं होतं का हो, iz इक्वल टू ix प्लस iy. ओके, म्हणजेच काय झेड ॲक्सिसवर मिळणारा मोमेंट ऑफ इनर्शिया केवढाही असू द्या तेवढाच मोमेंट ऑफ इनर्शिया एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिसच्या अलॉंगला जर कॉम्बिनेशन केला तर मिळेल. म्हणजेच काय इथे जर का 50 मोमेंट ऑफ इनर्शिया मिळणार तर इथे 25 आणि इथे 25 म्हणजे दोघांचा झाला 50 आणि 50 आणि 50 म्हणजेच मोमेंट ऑफ इनर्शिया तीनही ॲक्सिसच्या अलॉंगला कसा असेल, इक्वल येऊन जाईल. ठीक आहे. ओके, सो आता आपण एक्सप्रेशन लिहितो. काय एक्सप्रेशन होतं, आय झेड इक्वल टू आय एक्स प्लस आय वाय, आय एक्स प्लस आय वाय. ठीक आहे, लक्षात येत आहे का, आय झेड इक्वल्स टू आय एक्स प्लस आय वाय. आता आय झेडची आय एक्सची जी काही व्हॅल्यू आहे लक्षात घ्या, आय एक्स हा मोमेंट ऑफ इनर्शिया किती होता, एवढा आलेला आहे. आय वाय हा मोमेंट ऑफ इनर्शिया किती आहे, एवढा आलेला आहे. मग त्या जर का व्हॅल्यू मी या ठिकाणी पुट केल्या तर खरोखर आय झेड एवढा भरतो का, मला आता बघायचं आहे. ठीक आहे, देअरफॉर आय झेड इक्वल टू इंटिग्रेशन dm वाय स्क्वेअर प्लस इंटिग्रेशन dm एक्स स्क्वेअर प्लस इंटिग्रेशन dm एक्स स्क्वेअर. क्लिअर आहे. ओके, स्मॉल एक्स पाहिजे आपल्याला या ठिकाणी कारण हा कंपोनंट आपण त्या ठिकाणी डिस्प्लेसमेंट आहे ते. ओके, देअरफॉर आय झेड इक्वल टू, आता या ठिकाणमधून मी इंटिग्रेशन dm जर का कॉमन काढायचं म्हटलं तर काढू शकतो का, ऑब्विसली काढू शकतो. इंटिग्रेशन dm कॉमन काढलं तर आतमध्ये कोण राहतो, फक्त वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर. ओके, आता लक्षात येत असेल तुम्हाला इंटिग्रेशन dm वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर आणि याला जर का मी सेपरेट परत करतोय लक्षात घ्या. ओके, तर काय मिळेल बघा, आय टू द बेस झेड इक्वल टू इंटिग्रेशन dm इंटू वाय स्क्वेअर प्लस इंटिग्रेशन dm इंटू एक्स स्क्वेअर. म्हणजेच काय बाळांनो, हे जे काही एक्सप्रेशन आहे किंवा इथे तुम्हाला इंटिग्रेशन दिसतोय, नंतर मास एलिमेंट आणि त्याच्यासोबत मल्टिप्लाय कोण झालेला आहे, तर रेडियसचा स्क्वेअर मल्टिप्लाय झालेला आहे. मग आपण बघूयात, dm मास एलिमेंट, नंतर रेडियस किती दिलेली तुम्हाला, वाय रेडियस ही कुठे मिळते, अलॉंग एक्स ॲक्सिसवर. म्हणजेच हा जो काही मोमेंट ऑफ इनर्शिया असेल हा कुणाचा मोमेंट ऑफ इनर्शिया असेल, ऑब्वियसली एक्स ॲक्सिसवरचा असेल. ओके, किंवा तसं जर का समजत नसेल तर इंटिग्रेशन dm इंटू वाय स्क्वेअर म्हणजेच मोमेंट ऑफ इनर्शिया कोणाचा आहे, आय एक्सचा. सो आय झेड इक्वल टू आय एक्स प्लस, ओके, समोर इंटिग्रेशन dm. ओके, ती जी काही रेडियस आहे ही एक्स स्क्वेअर रेडियस कोणाची झाली, एक्स स्क्वेअर एवढं रेडियस कोणत्या ॲक्सिसवर झालं, वाय ॲक्सिसवर. म्हणजेच मोमेंट ऑफ इनर्शिया कुठे मिळणार, वाय ॲक्सिसवर मिळणार. असंही नाही समजलं तर साधं सरळ इंटिग्रेशन dm नंतर कोण आहे एक्स स्क्वेअर, तर कोण मिळतो आय वाय, म्हणजेच आय वाय. मिळाला का तुम्हाला मॅथमॅटिकल तुमचा फॉर्म. दिस इज द रिक्वायर्ड मॅथमॅटिकल फॉर्म. दिस इज द रिक्वायर्ड मॅथमॅटिकल फॉर्म. कुणाचा मॅथमॅटिकल फॉर्म आहे, ऑफ थेरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस. कोणाचं थेरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस. अशा पद्धतीचा हा तुम्हाला थेरम होता, थेरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस. कसल्याही पद्धतीत घाबरून जाण्याचं कारण नाही, खूप सिंपल आहे. कसल्याही पद्धतीत पाठ करण्याचं तर बिलकुलच कारण या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी येत नाही. त्यामुळे थेरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस शिकत असताना किंवा त्याच्या मॅथमॅटिकल एक्सप्रेशन काय येतं, आलेल्या मॅथमॅटिकल एक्सप्रेशनवरून आपण याला स्टेटमेंटमध्ये कन्वर्ट करू शकतो. आणि आलेल्या स्टेटमेंटला जो काही तुमचं मॅथमॅटिकल एक्सप्रेशन आलं असेल किंवा स्टेटमेंट आलं असेल त्याला प्रूव्ह करण्यासाठी त्याच्या दृष्टीने आपल्याला मूव्ह होणे फार आवश्यक आहे. ओके, आणि नेहमी लक्षात ठेवा, कोणताही ॲक्सिस असेल तर त्या ॲक्सिसवर मोमेंट ऑफ इनर्शिया केव्हा मिळणार, जेव्हा तुम्ही मास एलिमेंट प्रेझेंट असेल, जेव्हा तुमच्याकडे मास एलिमेंट प्रेझेंट असेल आणि त्या मास एलिमेंटने काही ना काही प्रमाणामध्ये तरी तुम्हाला रिस्पेक्टिव्ह डिस्प्लेसमेंट दिलेलं असेल तर तेव्हाच काय घडेल, इनर्शिया घडेल.
आणि इनर्शिया प्रत्येक ॲक्सेसवर घडणार, तर या ॲक्सेसवर मिळणारा इनर्शिया हा तेवढाच राहील, या ॲक्सेसवर मिळणारा इनर्शिया राहील. म्हणजेच काय, या ॲक्सेसवर मिळणारा इनर्शिया आणि या ॲक्सेसवर मिळणारा इनर्शिया याचं जर का आपण कॉम्बिनेशन करतोय तर तेवढा इनर्शिया पूर्णतः तुम्हाला झेड ॲक्सेसच्या अकॉर्डिंगला मिळताना त्या ठिकाणी दिसतोय. ठीक आहे, अशा पद्धतीने हे एक्सप्रेशन आहे. व्हिडिओ आवडला असल्यास कृपया लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.